नमस्कार मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे 24 सप्टेंबरच्या या चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये। मित्रांनो, रोजच्याप्रमाणे आजही मी चालू घडामोडीचे 10 महत्त्वाचे प्रश्न घेऊन आलो आहे। रोजच्या चालू घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओला लाईक करा। कोणी मेन्स सिंगल इटालियन 2020चा अवॉर्ड जिंकला आहे? कोणी जिंकला आहे मेन्स सिंगल अवॉर्डचा अवॉर्ड 2020मध्ये? तर या ठिकाणी पर्याय आहेत नवाक जोकोविच, राफेल नडाल, रोजर फेडरर आणि डोमिनिक थिएम। तर त्याचं उत्तर आहे या ठिकाणी पर्याय क्रमांक ए। पर्याय क्रमांक ए म्हणजेच नवाक जोकोविच। या ठिकाणी नवाक जोकोविच यांची पूर्ण माहिती बघूया। या ठिकाणी नवाक जोकोविच सर्बिया देशाचे राहणारे आहेत। या ठिकाणी बघूया 2 नंबरचा प्रश्न काय आहे। 2 नंबरचा प्रश्न आहे, सोमालिया देशाचे नवीन प्रधानमंत्री कोण बनले आहेत? कोण बनले आहेत सोमालिया देशाचे नवीन प्रधानमंत्री? या ठिकाणी पर्याय आहेत अब्दुल हमीद, शाह सलमान, इम्रान खान, मोहम्मद हुसेन रोवेल। हे 4 पर्याय आहेत। तर आपल्याकडे उत्तर आहे पर्याय क्रमांक डी। पर्याय क्रमांक डी म्हणजेच मोहम्मद हुसेन रोबल हे सोमालिया देशाचे नवीन प्रधानमंत्री बनले आहेत। या ठिकाणी सोमालिया देशाची संपूर्ण आपण या ठिकाणी माहिती बघूया। सोमालिया हा देश आफ्रिका खंडामध्ये स्थित आहे। राजधानी आहे मगादिशू आणि मुद्रा आहेत सोमाली शिलिंग। प्रधानमंत्री आहेत मोहम्मद बेन हुसेन। या ठिकाणी बघूया 3 नंबरचा प्रश्न कोणता आहे, काय आहे प्रश्न। 3 नंबरचा प्रश्न आहे, कोणाला चिकित्सक शिक्षा क्षेत्रात IG नोबेल पुरस्काराने 2020मध्ये सन्मानित करण्यात आले? कोणाला करण्यात आले? पर्यायात आहे आपल्याकडे अमित शाह, नरेंद्र मोदी, डॉक्टर हर्षवर्धन राणे आणि स्मृती इराणी। तर हे 4 पर्याय आहेत। तर उत्तर आहे पर्याय क्रमांक आपल्याकडे पर्याय क्रमांक बी। पर्याय क्रमांक बी म्हणजेच नरेंद्र मोदी। नरेंद्र मोदी यांना शिक्षा क्षेत्रात IB नोबेल पुरस्काराने 2020मध्ये सन्मानित करण्यात आलेले आहे। 4 नंबरचा प्रश्न बघूया, जागतिक इल्जाईमर दिवस कधी साजरा केला गेला आहे? कधी साजरा केला गेलेला आहे? तर या ठिकाणी आपल्याकडे पर्याय आहेत 22 डिसेंबर, 21 डिसेंबर, 23 डिसेंबर आणि 24 डिसेंबर। उत्तर आहे पर्याय क्रमांक बी। पर्याय क्रमांक बी म्हणजेच 21 डिसेंबर। 21 डिसेंबर रोजी जागतिक इल्जामाईर दिवस साजरा केला जातो। या ठिकाणी बघूया 5 नंबरचा प्रश्न काय आहे महत्त्वाचा, कोणी विमेन्स सिंगलमध्ये इटालियन ओपन 2020चा अवॉर्ड जिंकला आहे? कोणी जिंकला आहे? मारिया शारापोवा, सानिया नेहवाल, विक्टोरिया अजारकी आणि सिमोना हाल्पे। तर हे आपल्याकडे पर्याय आहेत। उत्तर आहे पर्याय क्रमांक डी। पर्याय क्रमांक डी म्हणजेच सिमोना हापेल हे त्याचं उत्तर आहे। या ठिकाणी 6 नंबरचा प्रश्न बघूया, कोणत्या राज्यात देशातील सर्वात मोठी फिल्म सिटीज स्थापित करण्याची घोषणा केली गेलेली आहे? कोणत्या राज्यात? तर पर्याय आहेत महाराष्ट्र, तामिळनाडू, उत्तर प्रदेश आणि उत्तराखंड। हे 4 पर्याय आपल्याकडे आहेत। त्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी। पर्याय क्रमांक सी कोणता आहे? तर पर्याय क्रमांक सी म्हणजेच उत्तर प्रदेश। उत्तर प्रदेश या राज्यामध्ये देशातील सर्वात मोठी फिल्म सिटी स्थापित करण्याची घोषणा केली गेलेली आहे। या ठिकाणी उत्तर प्रदेश शब्द आलेला आहे। तर उत्तर प्रदेश राज्याची आपण संपूर्ण माहिती या ठिकाणी बघूया। उत्तर प्रदेश राज्याची राजधानी आहे लखनऊ। मुख्यमंत्री आहेत आदित्य योगीनाथ। राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल। मुख्य न्यायाधीश आहेत गोविंद माथुर। या ठिकाणी बघूया आपण 7 नंबरचा प्रश्न काय आहे। 7 नंबरचा प्रश्न आहे, IMF चे नवीन कार्यकारी निर्देशक सल्लागार कोणाला नियुक्त केले गेलेले आहे? तर या ठिकाणी आपल्याकडे पर्याय आहेत आदित्य कुमार, सीमांचल दास, राकेश अस्थाना आणि राघवेंद्र चौहान। हे 4 पर्याय आहेत। याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी। पर्याय क्रमांक बी म्हणजेच सीमांचल दास हे त्याचं उत्तर आहे। त्यांचे कार्यकारी सल्लागार नियुक्त केलेले आहेत त्यांना। या ठिकाणी आपण माहिती बघणार आहोत IMF ची। या ठिकाणी IMF चा फुल फॉर्म आहे इंटरनॅशनल मॉनिटरी फंड आणि मराठीमध्ये आंतरराष्ट्रीय मुद्रा कोष। आणि स्थापना झालेली IMF ची 27 डिसेंबर आणि मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC मध्ये आणि सदस्य देश आहेत IMF चे सध्या 189 सदस्य आहेत आणि अध्यक्ष आहेत क्रिस्टिनिया जॉर्जिया। 9 नंबरचा प्रश्न आहे या ठिकाणी खूप महत्त्वाचा, IPL चे 100 मॅच जिंकणारा एकमात्र भारतीय कॅप्टन कोण बनला आहे? कोण बनला आहे भारतीय कॅप्टन 100 मॅच जिंकणारा? तर या ठिकाणी पर्याय आहेत विराट कोहली, रोहित शर्मा, सचिन तेंडुलकर आणि MS धोनी। याचं उत्तर सगळ्यांना माहीत असेल पर्याय क्रमांक डी। पर्याय क्रमांक डी म्हणजेच MS धोनी हा बनलेला आहे कॅप्टन भारतातील 100 मॅच जिंकणारा। या ठिकाणी IPLचा उल्लेख झालेला आहे। IPLची संपूर्ण माहिती या ठिकाणी बघूया। IPLचा फुल फॉर्म आहे इंडियन प्रीमियर लीग आणि IPL सर्वात प्रथमचे संस्करण 2008 साली सुरू झालेले आहे किंवा खेळली गेलेली आहे। त्यामध्ये विजेत्या टीम राजस्थान रॉयल्स आणि उपविजेता टीम चेन्नई सुपर किंग ठरलेली होती। या ठिकाणी बघूया आपण 9 नंबरचा प्रश्न काय आहे महत्त्वाचा, आंतरराष्ट्रीय रेड पांडा दिवस कधी साजरा केला जातो किंवा कधी साजरा केला गेला आहे? तर पर्याय आहेत 18 डिसेंबर, 19 डिसेंबर, 20 डिसेंबर, 21 डिसेंबर। तर एवढे पर्याय आहेत आपल्याकडे। उत्तर आहे पर्याय क्रमांक बी। पर्याय क्रमांक बी म्हणजेच
19 डिसेंबर रोजी आंतरराष्ट्रीय रेड पांडा दिवस साजरा केला जातो. या ठिकाणी शेवटचा प्रश्न बघूया आपण. वित्त मंत्रालयाने वित्त वर्ष 2021-2022 भारताचा जी डी पी ग्रोथ रेट किती टक्के राहण्याचा अंदाज लावला आहे? किती टक्के? तर या ठिकाणी पर्याय आहेत 20%, 15%, 10% आणि 19%. तर आपल्याकडे या ठिकाणी उत्तर आहे 19% राहण्याचा अंदाज लावलेला आहे भारताचा जी डी पी ग्रोथ रेट. या ठिकाणी जी डी पी शब्द आलेला आहे, आपण त्याची संपूर्ण माहिती बघूया. जी डी पी म्हणजेच ग्रोस डोमेस्टिक प्रोडक्ट आणि मराठीमध्ये सकल घरेलू उत्पादन. आणि या ठिकाणी 11 नंबरचा शेवटचा प्रश्न आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करायचा आणि रोजच्या चालू घडामोडी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्यायचा आहे. या ठिकाणी 11 नंबरचा प्रश्न आहे. राष्ट्रीय तकनिकी अनुसंधान संघटन NTRO चे नवीन मुख्य प्रमुख कोण नियुक्त आहे झाले आहेत किंवा कोण बनले आहेत? या ठिकाणी पर्याय आहेत विकास गोयंका, अनिल दसमना, आदित्य शर्मा आणि रितेश अग्रवाल. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. पर्याय क्रमांक बी म्हणजेच अनिल दसमना हे त्याचे उत्तर आहे. या ठिकाणी आपण त्याची संपूर्ण माहिती NTRO ची माहिती बघूया. NTRO चा फुल फॉर्म आहे नॅशनल टेक्निकल रिसर्च ऑर्गनायझेशन, हा त्याचा फुल फॉर्म आहे. त्याची स्थापना झालेली आहे 2004 साली आणि मुख्यालय आहे नवी दिल्ली येथे. चला तर मित्रांनो, व्हिडिओ कम्प्लीट झालेला आहे. भेटूया उद्याच्या चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये.